Hello students, welcome to our online video class. In this video, you will learn the chapter Natural Resources, Air, Water and Land. So let us start. First see the air. Air is the natural resources. Let us see the air. Air is a mixture of all type of gases. Air is the atmosphere around the earth, contains nitrogen, oxygen, carbon dioxide, 6 inert gases, नायट्रोजन डायऑक्साईड, सल्फर डायऑक्साईड, वॉटर वेपर अँड डस्ट पार्टिकल्स. हवा जी आहे ती हवा खूपशा वायूंनी तयार झालेली, खूपशा गॅसेसनी तयार झाली आपल्या ॲटमॉस्फिअरमधली. तर ह्या ॲटमॉस्फिअरमध्ये कुठले कुठले गॅसेस असतात? नायट्रोजन गॅस असतो, ऑक्सिजन गॅस असतो, कार्बन डायऑक्साईड असतं, 6 इनर्ट गॅसेस असतात. 6 इनर्ट गॅसेस म्हणजे काय? ते निष्क्रिय वायू. निष्क्रिय वायू कशाला म्हणायचं? असे वायू आहेत, काही असे गॅसेस आहेत ते कोणासोबत मिक्स झाले तरी रिॲक्ट होत नाहीत, कंबाईन होत नाहीत कोणासोबत, म्हणून त्यांना आपण निष्क्रिय गॅसेस असे म्हणू किंवा इनर्ट गॅसेस. नायट्रोजन डायऑक्साईड हे कंपाऊंड आहे. नायट्रोजन आणि ऑक्सिजन दोन्ही गॅस मिक्स झाल्यानंतर नायट्रोजन डायऑक्साईड तयार होतं. सल्फर डायऑक्साईड हे पण एक कंपाऊंड आहे. सल्फर गॅस आणि ऑक्सिजन गॅस मिक्स झाल्यानंतर सल्फर डायऑक्साईड होतं. तसेच वॉटर वेपर असतात, म्हणजे पाण्याची वाफ पण असते हवेमध्ये. जनरली जेव्हा किंवा टेम्परेचर उन्हाळ्यात वाढतं तेव्हा पाणी जे असतं, पृथ्वी तलावरचं पाणी, त्याचं पाणी गरम होतं आणि त्याची वाफ होते. ती वाफ कुठे स्टोअर राहते, कुठे जमा राहते? तर आपल्या हवेमध्ये. म्हणून वॉटर वेपर्स पण असतात. आणि डस्ट पार्टिकल्स म्हणजे धुळीचे कण पण असतात. नेक्स्ट सी द ट्रोपोस्फिअर कंटेन्स द 80% ऑफ द टोटल मास ऑफ द गॅसेस इन द एअर. त्या ट्रोपोस्फिअरमध्ये आपलं जेवढं काही हवेचं प्रमाण आहे तेवढ्या हवेच्या प्रमाणापैकी 80% गॅस हा ट्रोपोस्फिअरमध्ये असतो आणि उरलेलं जे काही 90% आहे तो स्ट्रॅटोस्फिअरमध्ये असतो. आणि त्याच्यानंतर 1% जो राहतो तो 1% असतो मेसोस्फिअरमध्ये. फर्दर इन द मेसोस्फिअर द प्रपोर्शन ऑफ द मास ऑफ द गॅसेस गोज ऑन डिक्रीजिंग. म्हणजे 80% गॅस हा ट्रोपोस्फिअरमध्ये असतो, 19% गॅस हा स्ट्रॅटोस्फिअरमध्ये असतो आणि उरलेला 1% गॅस असतो हा मेसोस्फिअरमध्ये. आणि जसं आपण मेसोस्फिअरच्याही वर जाऊ तसं हा गॅस खूप कमी होतो आणि अगदीच नाहीसा पण होतो. सो गॅसेस आर नॉट फाउंड इन द एक्झोस्फिअर अँड बियॉन्ड. जेव्हा आपण एक्झोस्फिअर आणि त्याच्या वर जातो त्यावेळेस हे कुठल्याच गॅसेस फाइंड आउट होत नाहीत, आपल्याला ते संपून जातात. नेक्स्ट आहे आता इथे वेगवेगळ्या गॅसेसचे प्रपोर्शन दिलेलं आहे. एअर इज अ मिक्सचर ऑफ सेव्हरल गॅसेस. आता हवा जी आहे ती खूप साऱ्या गॅसेसचं मिश्रण आहे. इट इज द चीफ कॉन्स्टिट्युएंट ऑफ द अर्थ्स ॲटमॉस्फिअर. म्हणून हवा हे जे काय आपल्या ॲटमॉस्फिअरचा मुख्य घटक आहे. बिसाइड्स दिस गॅसेस एअर ऑल्सो कंटेन्स द वॉटर वेपर. पण बघितलं तर हवेमध्ये काय काय असतं? तर वॉटर वेपर पण असतात आणि डस्ट पार्टिकल्स पण असतात. Amount of gases in the air is the greatest near the surface, decreases as it goes higher and higher from the surface. तसेच पृथ्वीच्या सरफेसवर, पृथ्वीचा जो काही पृष्ठभाग आहे तिथं हवा खूप जास्त मोठ्या प्रमाणावर असते. जसं आपण वर जाऊ, हा पृथ्वीचा पृष्ठभाग सोडून आपण वर जर गेलो तर तसं हे हवेचं प्रमाण खूप कमी होत जातं. अँड दॅट इज एअर बिकम्स रेअर ॲट हायर अल्टिट्यूड. समुद्रसपाटीपासून जर आपण खूप उंचावर गेलो तर ही हवा खूप विरळ होत जाते, कमी होत जाते. आता इथे मी हवेचं कुठल्या गॅसेसचं किती प्रमाण आहे ते मी दिलेलं आहे. आपल्या हवेमध्ये एअर कंटेन्स नायट्रोजन गॅस 78%, ऑक्सिजन गॅस 20.9%, आर्गॉन गॅस 0.90%, कार्बन डायऑक्साईड गॅस 0.03% and other remaining gases are that is 0.17%. हे झालं आपलं गॅसेसचे प्रमाण. आता लेट अस सी द सम युजेस ऑफ गॅसेस इन द एअर. आता आपण आपल्या गॅसेसचे यूज बघू. फर्स्ट गॅस आहे नायट्रोजन. नायट्रोजन हेल्प्स लिव्हिंग थिंग्स टू बिल्ड द नेसेसरी प्रोटीन्स. इट इज युजफुल इन द प्रोडक्शन ऑफ अमोनिया. आता हे जे नायट्रोजन आहे हे नायट्रोजन जनरली खतांमध्ये यूज केलं जातं. जे आपण आपल्या पिकांना खत देतो त्या खतांमध्ये हे अमोनिया प्रोडक्शनसाठी हे नायट्रोजन वापरलं जातं. अँड इट इज ऑल्सो युज्ड इन द एअरटाईट पॅकेजिंग ऑफ द फूड स्टफ. आपले जे काही अन्नपदार्थ आहेत पॅकेज्ड म्हणजे हवाबंद अन्नपदार्थ आहेत त्यामध्ये पण हे यूज केलं जातं. जसं की तुमचे कुरकुरे, चिप्स किंवा कुठलेही एअरटाईट जे आहेत ज्याच्यामध्ये जी काही हवा फिलअप केली जाते त्याच्यामध्ये नायट्रोजन वापरलं जातं. अजून एक नायट्रोजनचा यूज सांगायचं असं की आपले जे काही टायर्स आहेत, गाडीचे टायर्स, त्या गाडीच्या टायरमध्ये जी काही हवा भरली जाते ती नायट्रोजनची हवा असते.
नेक्स्ट आहे ऑक्सिजन. ऑक्सिजन इज नेसेसरी फॉर द रिस्पायरेशन. आपल्याला माहिती आहे आपल्याला श्वसनासाठी काय आवश्यक आहे, तर ऑक्सिजन गॅस आवश्यक आहे. सो जेवढे काही सजीव आहेत ते ऑक्सिजन श्वसनामध्ये ऑक्सिजनचा उपयोग करतात, ऑक्सिजन गॅस घेतात. अँड नेक्स्ट यूज ऑफ दिस ऑक्सिजन इट इज यूज्ड इन द कंबशन. म्हणजे ऑक्सिजनचा ज्वलनासाठी सुद्धा उपयोग होतो. आता इथे एक एक्झाम्पल आहे कॅन्डलचं. जेव्हा मी एखादी कॅन्डल घेतली, ती कॅन्डल मी लाईट केली म्हणजे पेटवली, ती कॅन्डल सुरू आहे, त्या कॅन्डलवर मी ग्लास ठेवला उलटा, तर काही वेळ ही कॅन्डल चालेल आणि काही वेळाने बंद पडेल. याचं कारण असं की जोपर्यंत ग्लासमध्ये ऑक्सिजन आहे त्या ग्लास कंटेनरमध्ये, तोपर्यंत ही ऑक्सिजन सपोर्ट करेल, त्या ज्वलनाला कंबशनला सपोर्ट करेल. ज्यावेळेस ऑक्सिजन संपून जाईल त्यावेळेस हे जे कंबशन आहे ते कंबशन स्टॉप होईल, म्हणजे मेणबत्ती जळायची स्टॉप होईल. असे हे 2 युजेस आहेत. नेक्स्ट गॅस आहे कार्बन डायऑक्साईड. कार्बन डायऑक्साईड्स ही जनरली प्लांट्स यूज करतात. प्लांट्स स्वतःचं अन्न स्वतः बनवतात, त्याला आपण फोटोसिंथेसिस प्रोसेस असं म्हणतो. ह्या फोटोसिंथेसिस प्रोसेसमध्ये प्लांट्स कार्बन डायऑक्साईड गॅस ॲब्सॉर्ब करतात आणि ऑक्सिजन गॅस रिलीज करतात. म्हणून आपण जास्तीत जास्त झाडं लावले पाहिजेत. ऑक्सिजनचं प्रमाण जर वाढवायचं असेल आपल्या हवेमधलं, तर आपण जास्तीत जास्त झाडं लावली पाहिजेत. नेक्स्ट हा कार्बन डायऑक्साईड फायर एक्सटिंग्विशर म्हणून पण वापरला जातो. फायर एक्सटिंग्विशर म्हणजे काय, तर जिथे कुठे आग लागली आहे तिथे ही आग रोखण्याचं काम, आग विझवण्याचं काम हे कार्बन डायऑक्साईड केलं जातं. सगळीच ठिकाणी आपण आग विझवण्यासाठी पाणी वापरू शकत नाहीत. काही ठिकाणी इलेक्ट्रिकल शॉर्ट सर्किटने जर आग लागली असेल तिथेच आपण पाणी वापरलं तर इट्स मोर डेंजरस. पाणी वापरलं तर ते पाण्यामध्ये करंट उतरू शकतं. मग त्यावेळेस आपण हे फायर एक्सटिंग्विशर वापरतो. ह्या फायर एक्सटिंग्विशरमध्ये कार्बन डायऑक्साईड मोठ्या प्रमाणावर आढळतो. नेक्स्ट आहे अर्गॉन गॅस. अर्गॉन गॅस इज यूज्ड इन द इलेक्ट्रिक बल्ब्स. जेवढे काही इलेक्ट्रिक बल्ब्स आहेत त्या बल्ब्समध्ये अर्गॉन गॅस यूज केला जातो. नेक्स्ट इज झेनॉन गॅस. झेनॉन गॅस इज यूज्ड इन द फ्लॅश फोटोग्राफी. जे काही तुमचे फोटोग्राफर्स जे काही फ्लॅश असतात, फोटोग्राफिक फ्लॅश, त्या फोटोग्राफिक फ्लॅशमध्ये हा झेनॉन गॅस असतो. नेक्स्ट आहे हेलियम. आता हेलियम गॅस इज यूज्ड टू ऑब्टेन द लो टेम्परेचर इन द लॅबोरेटरीज और रिसर्च वर्क. जेवढे काही लॅबोरेटरीज आहेत, सायंटिफिक किंवा रिसर्चर आहेत, सायंटिस्ट लोक एखाद्या लिक्विडचं, एखाद्या सबस्टन्सचं टेम्परेचर लो डाऊन करायचं असेल, कमी करायचं असेल, तर त्यावेळेस हे हेलियम गॅसचा उपयोग करतात. अँड इट इज ऑल्सो युज्ड फॉर द जनरेटिंग ऑफ द लिफ्ट इन एअरशिप्स. एअरशिप्स जे आहेत, आता इथं मी पिक्चर टाकलेला आहे. या पिक्चरमध्ये एक स्टेडियम आहे आणि स्टेडियममध्ये एक स्पोर्ट इव्हेंट चालू आहे. हा स्पोर्ट इव्हेंटला वर बलून दाखवला, त्याचा हे बलून आहे तो ॲडव्हर्टायझिंग बलून आहे, ज्याला आपण एअरशिप्स म्हणतो. ह्या एअरशिप्सचा ॲडव्हर्टायझिंगसाठी खूप वापर केला जातो आणि मेन वापर आहे की याचा टू लिफ्ट द कार्गो शिप्स. तर मोठे मोठे जे काही शिप्स असतात, मालवाहतुकीचे शिप्स जे असतात, ते शिप्स लिफ्ट करण्यासाठी पण ह्या एअरशिप्सचा वापर केला जातो. नेक्स्ट आहे निऑन गॅस. निऑन गॅस इज यूज्ड इन द डेकोरेटिव्ह लाईट्स. निऑन गॅसचा वापर आपण डेकोरेटिव्ह लाईट्समध्ये पण केला जातो. जेवढे काही नेम प्लेट्स आहेत वेगवेगळ्या शॉप्सच्या, त्यांना लाईटिंग असते, त्यांना ही जी लाईटिंग असते त्या लाईटिंगमध्ये असतो निऑन गॅस. अँड इट इज ऑल्सो यूज्ड इन द स्ट्रीट लाईटनिंग. जे काही रस्त्यावरचे पथदिवे आहेत त्या पथदिव्यांमध्ये सुद्धा ह्या निऑन गॅसचा वापर केला जातो. नेक्स्ट गॅस आहे क्रिप्टॉन. क्रिप्टॉन इज यूज्ड इन द फ्लोरोसेंट ट्यूब्स. आपले जे काही फ्लोरोसेंट ट्यूब आहेत, ट्यूबलाईट आहे घरातली, त्याच्यामध्ये हा क्रिप्टॉन गॅस वापरला जातो. नेक्स्ट बघू एअर पोल्युशन. एअर पोल्युशन म्हणजे काय, तर हवेचे प्रदूषण. हवेचे प्रदूषण कसे होते, स्मोक डायरेक्टली मिक्सेस विथ द ॲटमॉस्फिअर. स्मोक म्हणजे काय, हा धूर जेव्हा डायरेक्टली हवेमध्ये, वातावरणामध्ये मिक्स होईल त्यावेळेस काय होतं, की डिस्टर्बिंग द बॅलन्स बिटवीन द कॉन्स्टिट्युएंट ऑफ द एअर. हवेचे जे काही घटक आहेत, जसं नायट्रोजन 78%, बाकीचे कार्बन डायऑक्साईड 0.03%, ऑक्सिजन 20.9%, हे जे काही प्रपोर्शन आहे, त्यांचं प्रमाण आहे, ते प्रमाण त्यांचं मग बिघडून जातं. जर डायरेक्ट गॅस कुठले पण धूर जर हा गॅसेसमध्ये सोडला असेल तर प्रमाण त्याचं बिघडतं. अँड दिस इज कॉल्ड द एअर पोल्युशन. याला काय म्हणायचं, तर एअर पोल्युशन. नेक्स्ट, हार्मफुल गॅसेस आर गिवन आउट थ्रू द कंबशन ऑफ फ्युएल्स इन द व्हेकल्स अँड इन बिग इंडस्ट्रीज. आता हे जे काही हार्मफुल गॅसेस आहेत, घातक वायू आहेत, ते कुठून कुठून बाहेर पडतात. इट इज गिवन आउट फ्रॉम द कंबशन ऑफ फ्युएल्स इन व्हेकल्स. आता जेवढे काही व्हेकल्स आहेत, आपले वाहनं आहेत, 2 व्हीलर 4 व्हीलर, या 2 व्हीलर 4 व्हीलरसाठी आपल्याला पेट्रोल डिझेल लागतं. पेट्रोल डिझेल जेव्हा ट्रॅव्हल करतं एखादं व्हेकल्स, त्यावेळेस हे पेट्रोल डिझेलचं कंबशन होतं आणि त्याच्यामधून ह्या व्हेकल्समधून धूर बाहेर पडतो. हा जो
गॅस आहे तो खूप हार्मफुल आहे. जे काही अजून बिग इंडस्ट्रीज आहेत, मोठे मोठे उद्योग कारखाने आहेत, या उद्योग कारखान्यामधून सुद्धा धूर बाहेर पडतो, तो पण एक हार्मफुल गॅसेस आहे. अँड इनकम्प्लीट कंबशन ऑफ द फ्युएल्स लाईक वूड्स अँड कोल्स, जे काय अर्धवट जळालेलं लाकूड किंवा अर्धवट जळालेला कोळसा याच्यामधून पण जो काही गॅस बाहेर पडतो हे हार्मफुल गॅसेस आहेत. हे जर डायरेक्टली ॲटमॉस्फिअरमध्ये मिक्स झाले तर ह्यांचं एअर पोल्युशन होतं. ॲज अ रिझल्ट एअर पोल्युशन इज डिक्रीजिंग डे बाय डे. म्हणून दिवसेंदिवस एअर पोल्युशन हे खूप वाढतं आहे. नेक्स्ट, हार्मफुल सबस्टन्सेस रिलीज इन द एअर थ्रू द कंबशन ऑफ फ्युएल्स. आता ही हार्मफुल सबस्टन्स, हार्मफुल गॅसेस जे आहेत एअरमधले, तर ते कोणते कोणते आहेत जे की फ्युएल्समधून बाहेर पडतात? नायट्रोजन डायऑक्साईड आहे, कार्बन डायऑक्साईड आहे, कार्बन मोनॉक्साईड आहे, सल्फर डायऑक्साईड आहे अँड सूट. नायट्रोजन डायऑक्साईडला नायट्रोजन डायऑक्साईडच म्हणायचं, कार्बन डायऑक्साईड आहे, कार्बनला कार्बन डायऑक्साईडच म्हणायचं, कार्बन मोनॉक्साईड आहे, कार्बन मोनॉक्साईडला कार्बन मोनॉक्साईडच म्हणायचं, सल्फर डायऑक्साईड आहे ज्याला आपण सल्फर डायऑक्साईडच असं म्हणतो, आणि सूट जे आहे त्याला आपण काजळी म्हणतो. आता हे सूट कुठून बाहेर येतं जनरली? किंवा आपण चूल लावलेली असते बघा गावामध्ये, चूल असते, त्या चुलीमधून जो काळा धूर बाहेर येतो त्याला काजळी, नंतर तो भाग काळा होतो, तो जो काही धूर आहे हार्मफुल गॅस आहे त्याला आपण सूट म्हणायचं. इट ऑल्सो कॉजेस द एअर पोल्युशन्स. नेक्स्ट आपण बोलू ओझोन लेअरबद्दल. ओझोन लेअर द प्रोटेक्टिव्ह शेल. तर या ओझोन लेअरला प्रोटेक्टिव्ह शेल पण म्हणायचं. प्रोटेक्टिव्ह शेल म्हणजे काय? तर सुरक्षा कवच. देर इज लेअर ऑफ ओझोन दॅट इज O3 गॅस इन द लोअर पार्ट ऑफ द स्ट्रॅटोस्फिअर. स्ट्रॅटोस्फिअर 2 नंबरचा लेअर आहे. 2 नंबरचा लेअर जो आहे स्ट्रॅटोस्फिअर, त्याच्या खालच्या भागामध्ये हा ओझोन लेअर असतो. या ओझोन लेअरचं केमिकल नेम, केमिकल फॉर्म्युला आहे O3. O3 म्हणजे काय? तो ऑक्सिजन. O म्हणजे ऑक्सिजन. 3 वेळेस ऑक्सिजनचे ॲटम्स, 3दा ऑक्सिजनचे ॲटम्स कनेक्टेड असतात म्हणून हा O3. ओझोन गॅस इज नॉट डायरेक्टली युजफुल फॉर द सर्वायवल ऑफ द लिव्हिंग थिंग्स. खरं पाहिलं तर खूप डायरेक्ट आपण ओझोन गॅस यूज करत नाही, पण हा आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. व्हाय? बिकॉज लिव्हिंग थिंग्स हॅव दिस लेअर ओझोन ॲट हाय अल्टिट्यूड अराउंड द अर्थ. The ultraviolet rays coming from the suns are harmful for the living things. आपले जे काही सूर्यापासून आपल्याला जे काही अल्ट्राव्हायोलेट रेज आपल्या पृथ्वीवर येतात, ही अल्ट्राव्हायोलेट रेज फिल्टर करण्याचं काम हा ओझोन लेअर करतो. ते जर रेज फिल्टर नाही केले, हा जो ओझोन लेअर नसतात ते जर फिल्टर झाले नसते, तर हे लेअर, हे जो अल्ट्राव्हायोलेट रेज आहेत ते डायरेक्टली आपल्याला स्किन कॅन्सर झाला असता, बाकीचे प्लांट्स ॲनिमल्सना पण अफेक्ट केलं असतं. So the ozone gas absorbs these rays and as a result life on the earth is protected. हा ओझोन गॅस अल्ट्राव्हायोलेट रेज ॲब्सॉर्ब करतो आणि आपल्या अर्थला प्रोटेक्ट करतो. This the ozone layer is destroyed if a chemical gases like carbon tetrachloride or the chlorofluorocarbon used in air conditions. आता हा ओझोन गॅस डिस्ट्रॉय होतो कुठल्या केमिकल गॅसमुळे? त्याचं नाव आहे कार्बन टेट्राक्लोराईड और क्लोरोफ्लोरोकार्बन. दोन्ही एकाच गॅसचे नावं आहेत, पण 2 वेगवेगळे नावं आहेत. जसं की त्याला कार्बन टेट्राक्लोराईड पण म्हणायचं आणि क्लोरोफ्लोरोकार्बन पण म्हणू शकतो. यूज्ड इन, आता हे कशामध्ये यूज केले जातात? तर एअर कंडिशनर्स, रेफ्रिजरेटर्स अँड स्प्रे. हे जे एअर कंडिशनरमधली एअर आहे, रेफ्रिजरेटरमधली एअर आहे, आणि जे काही वेगवेगळे डिओ स्प्रे आहे यांच्यामधले हे क्लोरोफ्लोरोकार्बन असतात. हा जो गॅस आहे, हा गॅस बाहेर पडला तर डिरेक्टली ओझोनला डिस्ट्रॉय करतो. सो इट इज व्हेरी हार्मफुल गॅसेस. म्हणून सगळ्या देशांनी, सगळ्या वर्ल्डनी एक मीटिंग ठेवली आणि या गॅसेसवर रिस्ट्रिक्शन टाकण्यात आलं, लिमिट्स त्याच्यामध्ये टाकण्यात आले, रिस्ट्रिक्शन टाकण्यात आले की तुम्ही हा गॅस डिरेक्टली ॲटमॉस्फिअरमध्ये सोडू शकत नाही, बिकॉज इट इज व्हेरी हार्मफुल टू अवर ओझोन लेअर. सो 16 सप्टेंबर इज सेलिब्रेटेड ॲज ओझोन प्रोटेक्शन डे. म्हणून 16 सप्टेंबर हा दिवस ओझोन प्रोटेक्शन डे म्हणून साजरा केला जातो पूर्ण जगामध्ये. टू मेक एव्हरीवन अवेअर ऑफ द इम्पॉर्टन्स ऑफ द ओझोन. सगळ्यांना ओझोनबद्दलचा माहिती वाढवण्यासाठी, अवेअरनेस वाढवण्यासाठी हा दिवस ओझोन प्रोटेक्शन डे म्हणून सेलिब्रेट केला जातो. हिअर यू कॅन सी द इमेजेस ऑफ द ओझोन लेअर्स होल. आता ओझोनला एक होल पडलेलं आहे. हे होल अंटार्क्टिकावर आहे. जर आपण, मी इथे पिक्चर दिलं आहे, ह्या पिक्चरमध्ये हे होल सगळ्या जगाने ठरवलं की आता हे ओझोनला छिद्र पडलेलं आहे ते आपल्याला रिकवर करायचे आहे. सगळ्यांनी रिस्ट्रिक्शन घातले आपापल्या वेगवेगळ्या फॅक्टरीजवर. रेफ्रिजरेटर कंपन्यांनी स्वतःचे CFCचं प्रमाण कमी केलं
हे जे रिस्ट्रिक्शन घातल्यामुळे हा जो जे काही होल पडलं होतं ओझोनला, हे लेअर ओझोनचं होल हळूहळू कमी होतं. आता इथे 2014मध्ये किती होतं, 2015मध्ये थोडंसं कमी झालं आहे, 16मध्ये थोडं कमी झालं आहे आणि 2019मध्ये बघितलं तर आता बरंचसं हे छिद्र कमी झाले. आता हे बघितलं तर ॲक्च्युअल हे असं होल आहे जे अंटार्क्टिकावर आहे. हे असं जो व्हाईट पॅच दिसतो तो ओझोन लेअरचं होल आहे, जे की आता खूप रिकवर होतं आहे, ते छिद्र कमी झाले हळूहळू. ओके, दिस इज द ओझोन डिप्लिकेशन सबस्टन्स, म्हणजे ओझोन डिस्ट्रॉईंग गॅसेस आहेत जे नेमके कुठून बाहेर पडतात, तर रेफ्रिजरेटरमधून बाहेर पडतात, स्प्रेमधून, डिओ स्प्रेमधून बाहेर पडतात आणि AC मधून सुद्धा बाहेर पडतात. ओके, नेक्स्ट क्लास वी विल सी द नेक्स्ट नॅचरल रिसोर्सेस, दॅट इज द वॉटर.